लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. वा वा वा, क्या बात आहे. काय गाणं आहे. आवड नको करू, झोपली आहे. कोणाला झोपवते ते तरी दाखव. अरे वा, आपला बाळ झोपलेला आहे. आवाज नको करू. मम्मी मला एक सांग, आजची रेसिपीच्या प्लेट मध्ये पूर्ण रेसिपी संपेपर्यंत मी तुला तुझी किती वेळा तारीफ केली, म्हणजे किती रेसिपी मला आवडली सांग. मी काय म्हणालो, ही रेसिपी अशी सेव्ह करून ठेव की पाहुणे आले की हीच रेसिपी भेटली म्हणजे एकदम बेस्ट रेसिपी आहे. तुम्ही नक्कीच बनवा ही रेसिपी. खाताना लास्ट पर्यंत पण, खाऊन झाल्यावर पण आणि हात धुवून आल्यावर पण मम्मीला बोललो एकदम मस्त रेसिपी झाली. तू बोल ना पनीर. बोल. नमस्ते, आज मी पनीर बनवते, स्पेशल पनीर बनवते. स्पेशल मध्ये अजून स्पेशल म्हणजे नवाब, स्पेशल नवाबी पनीर. एकदम भारीवाला पनीर. ही रेसिपी खाण्यासाठी आपण खास रेस्टॉरंट मध्ये जातो, तर एकदम भारी रेसिपी तुम्ही बघा. आता आपण आहे ना ग्रेव्हीची तयारी करूया. त्यासाठी मी कांदा घेतलाय, एक मोठा कांदा, लसूणचे 6-7 पाकळ्या घेतले, 1 इंचाचा आलं घेतलंय, 1 हिरवी वेलची, 5 बदाम आणि 10 काजू. त्याच्यामध्ये 1 चमचा काली मिरी, 1 चमचा खसखस. आणि आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला 1 कप पाणी ओतायचं आहे. हे आपल्याला आहे ना 15 मिनिटं हे आपल्याला शिजवून काढायचं आहे. कारण रोज आपण काय करतो, स्वयंपाक करताना कांदा हे सर्व तेलामध्ये फ्राय करून घेतो. हे आपल्याला तेलामध्ये फ्राय नाही करायचं आहे, हे आपल्याला पाण्यामध्ये हे सगळं शिजवून घ्यायचं आहे. वेगळी रेसिपी. हा, आता आपला बघूया मसाला. आणि इकडे आम्हाला 10 मिनिटं झाली. बरोबर 10 मिनिटं झाले. आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. गॅस बंद करते आणि थंड करून आहे ना याची तुम्हाला पेस्ट वाटून दाखवते. वा, सुगंध चांगला आला ना. हे मसाला थंड करून घेतलाय, आता तो वाटायला घेते. जरासं पाणी टाकलंस ना. थोडंसं टाकलंय. आता मी कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलाय. हा 1 चमचे बटर टाकायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे 1 चमचा, तेजपत्त्याचं पान, हा 1 दालचिनीचा तुकडा. आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना ही आपली वाटलेली ग्रेव्ही आहे ना ती टाकायची आहे. तडका दिलाय तेव्हाच एक वेगळा आणि एकदम छान सुगंध आलाय ना मम्मी. आला का तुला? हा, इकडे तोंडाला पाणी सुटलं इकडेच, कारण सुरुवातीपासूनच मी नाव ऐकूनच एकदम खुश आहे. आता फास्ट गॅस करून आता किती वेळ लागते ह्याला ते मी तुम्हाला सांगतो. टायमर तेल सुटेपर्यंत, हे बटर आणि तेल वेगळं होईपर्यंत ही आपल्याला ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. म्हणजे किती वेळ मम्मीचा हात चालू राहतात मी तुम्हाला दाखवतो. इकडे मम्मीला बरोबर 4.5 मिनिटं झाली आणि आपली ग्रेव्ही बघ मस्त झाली ना, गरगरते बघ है ना. अशी झाली ना की आपलं तेल सोडते म्हणायचं ग्रेव्ही. म्हणजे 5 मिनिटं लागतात. हा, 5 मिनिटं आपण ढवळत राहायचं. आणि आता सुगंध पण सुटला एकदम मस्त तेजपत्त्याचा. आता त्याच्यामध्ये आहे ना मी अर्धा कप दही टाकते. आता इकडून किती वेळ लागते ना ते परत सांगतो. आता हे दही टाकल्यावर पण आपल्याला तसंच ग्रेव्ही सुकवायची आहे. आता इकडे बरोबर तुला 5 मिनिटं परत झाली. हा, परत दही टाकल्यानंतर परत मी 5 मिनिटं फ्राय केली. आता त्याच्यामध्ये आहे ना मी 1 कप दूध टाकते. आता माणसं इकडे परत कमेंट करतील, प्रश्न विचारतील सबस्क्रायबर की दूध आणि दहीच्या पाठी दूध, पण जे दही होतं ते 5 मिनिटासाठी त्याचे ते गुण होते सर्व मिळून आले त्याच्यात. हा, मिक्स झाले. म्हणजे हे फाटण्याचा प्रकार नाही. आता हा दूध त्याला लिक्विड करेल, पूर्ण पातळ करेल. किती वेळ लागतो ते परत सांगतो मी तुम्हाला. आणि हे सर्व तू फास्ट गॅसवर करते. 5 गॅसवर दूध टाकून इकडे 2 मिनिटं झालेत मम्मीला. आणि घट्ट पण जरा थोडी ग्रेव्ही झाली. आता त्याच्यामध्ये ही 3 हिरवी मिरची टाकते. आता त्याच्यामध्ये आहे ना लगेच मीठ टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकायचं. आता हे मस्त घट्ट झाले बघा ग्रेव्ही आपली. आता त्याच्यामध्ये आहे ना हा 200 ग्राम पनीर आहे, तो आता त्याच्यामध्ये टाकते. आणि आता आपल्याला आहे ना 5 मिनिटं झाकून ठेवायचे आहे. आपला गॅस फास्ट आहे ना, मी स्लो करते आणि बारीक गॅसवर आहे ना आपलं 5 मिनिटं शिजायला देते. आपलं पनीर नवाबी तयार होईल. सर्व मुरायला पनीर मध्ये ना. हा, पनीर मध्ये मुरायला. आता आपली 5 मिनिटं झाले झाकण ठेवलेला.
एकदम मस्त छान झालंय. आता आपण त्याच्यामध्ये आहे ना कसुरी मेथी टाकूया 1 चमचा. वा वा, काय सुगंध सुटलाय. एकदम तोंडाला मस्त इकडे पाणी झालाय. सुटलं सर्विंगच्या अगोदरच. आता झाला. आता गॅस बंद करते. आता तुम्ही इकडे बघा, आपली पनीर नवाबी एकदम रेडी आहे. दिसूनच पहिलं तर एकदम तोंडाला पाणी सुटलंय माझ्या. कधी खातो असं झालंय. तुमची काय तिकडे हालत होत असेल काय माहिती, देवालाच माहिती. पप्पूची मजा आहे. माझी तर खरं मजा आहे. आता टेस्ट करतो बघा. ही बघा इकडे आपली दिल झोपलेली आहे. दिलचं दिल तुम्हाला दिसलं का? हे बघा दिल. आता डिस्टर्ब नाही करत. आता आपण रेसिपी बघूया. आता इकडे आपली रेसिपी रेडी आहे. रेसिपीचं नाव काय मम्मी? नवाबी रेसिपी. मग जर रेसिपी नवाबी आहे तर खाणारे माणसं पण तसे नवाबी पाहिजे ना. म्हणून एकदम चांगले कपडे बिपडे घालून एकदम बसलोय. म्हणजे फील आला पाहिजे तसं खाताना. एकदम तयार व्हा. एकदम लग्नात कसं जातो आपण तसं. इकडे रेसिपी बनवल्यावर घरात तयारी करा. मस्त नवीन कपडे घाला. वाव, टेस्टच्या पहिलेच मला तोंडाला पाणी सुटले. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. कुठून सुरुवात करू हेच झालंय. हाय तर सर्व सेम, पण कोण काय जाऊ द्या, मी बोलत नाही, मी टेस्ट करतो. गरम असेल. वा वा, काय रेसिपी झाली. आता लिहा कमेंट. 100 कमेंट लिहा, आता 200 कमेंट लिहा. माझी मजा आहे म्हणून आता लिहा. आता खरं लिहा, माझी मजा आहे म्हणून लिहा. खाता लिहा. दहीचा आंबटपणा, दुधाची लिक्विडपणा, कसुरी मेथीची लास्टची चव, पनीर मध्ये ते पूर्ण घुलून आलंय. ती मिरची जरी 3 टाकली तरी त्याला जरासा तिखटपणा आहे. पूर्ण जिऱ्याची पण चव येते त्याला. सगळ्याची चव येते आज. पण एकदम भारी वाटते. असं खरं वाटतंय. खरं म्हणजे खरं वाटतंय. या रेसिपीला मी मम्मी तुला ना 5,000 दिले पाहिजे. मी तुला नेहमी 500 रुपये बोलतो ना. आज मी 10 पट देतो मी तुला. त्या दिवशी सारखा गेम लाव तो. मग 5,000 मला भेटतील ना. वा, एकदम बेस्ट रेसिपी. मी तुम्हाला सांगतो ना, काय चव आहे. एक चमचा कमी, अर्धा चमचा का पाव चमचा फक्त ते खाल्ले. एक पनीर खाल्लंय, पण ते पूर्ण अजूनपर्यंत चव आहे माझ्या तोंडामध्ये. अजून ते मी खाऊन सुद्धा माझ्या तोंडाला पाणी सुटले. त्याची तारीफ करून तेवढी कमी आहे. तो आज पुरा दिवस जेवला नाही आहे. हा, मी आज जेवलोच नाही घरा म्हणजे म्हणून त्याला सुकलाय बघा. आज खरं जेवला नाही तो. खरं जेवलो ना. आणि मी आता एकदम पोट भरून जेवलो. मतलब अजून मी 2 गोष्टी याच्यामध्ये मिस केले. हा, ह्याच्यात आपण अजून रोज वॉटर, केवडा वॉटर किंवा आपण काय टाकू शकतो याच्यात? क्रीम पाहिजे. क्रीम. म्हणजे क्रीम टाकलं. आम्ही काय नाही टाकलं, कारण जनरल पब्लिककडे, आपल्यासारख्या साध्या माणसांकडे हे सर्व नसतं घरी. मग असं वाटायला नको की ते नाही म्हणून आपण रेसिपी बनवायची नाही. आपण असे का बनवून दाखवले आम्ही तुम्हाला? कारण बघा, घरगुती सामानामध्ये पण त्याला जो वेळ लागला ना. पहिला हा कमेंट नका करू की दहीमुळे जो दूध फाटलं त्यामुळे चव अशी झाली की नाही. चव एकदम बेस्ट लागते. आणि दही फाटतच नाही. बस, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, करून टाका तुम्ही सगळं. मला तर पहिला खाऊन द्या. एकदम बेस्ट रेसिपी आहे. 200% घरी बनवून बघा. नाव नाही काढलं ना शुभांगी की या रेसिपीचं, तर म्हणा आम्हाला. एकदम बेस्ट रेसिपी आहे. मम्मी मला हप्त्यातून एकदा रोज पाहिजे. बघा, छोट्या मुलांनी आमचे 2-2 दिल. आमचे 2-2 दिल बघा. आता या व्हिडिओमध्ये एकदम भारी रेसिपी बघायला भेटली. मम्मीचं गाणं बघायला भेटलं. आमचे 2 दिल बघायला भेटले. 2 दिल. जरा पडदा बाजूला करा. तर या व्हिडिओला तुम्ही सर्वात जास्त लाईक देऊ शकता का? बघा, 2-2 दिल. 2-2 मम्मी आणि 2-2 दिल. 2-2 मम्मी, 2-2 दिल. कुठे चालली? आपल्या रूम मध्ये चालली. काचेच्या आतमध्ये रूम आहे काय बघ. आतमध्ये चालली. कोण आहे? कोण आहे? कोण आहे? मम्मी, तू आता अशी बसलीस. तू पहिले अशी बसू नाही शकत होती ना नाही. काही वर्षापूर्वी? गुडघे दुखायचे ना तुझे खूप. खूप दुखायचे. अशी कधी बसायचीच नाही. आता लगेच होतं ना तुला बसायला. हा. बघा, एक्सरसाइज, चांगला डाईट फॉलो केला, चांगली रुटीन फॉलो केली तर आपण फिट राहतो. बरोबर ना मम्मी? हा. आणि दिलला पण उचलून घेते ना पटकन. तेवढी एक्सरसाइज होते. हा. कोण आहे बॉक्स मध्ये? कोण आहे मम्मी? काय माहिती कोण आहे. बॉक्स हलवा जरा. दिल बाहेर मांजर आली. दिल ती बघा, बाहेर मांजरीचा आवाज आला की आमची दिल बाहेर आली. टायगर बघा कशी बाहेर आली बघा आमची. कोण आहे? कोण आहे? ही आमची टायगर आहे. मेनूचा आवाज आला. आमच्या दिलला परत आतमध्ये जायचंय, पण कसं जाणार आतमध्ये? आता उलटा करून घेतला तिने. उडी मारली तो उलटा झाला. जरासं सरळ कर, ती जाईल बघ परत.
बापरे कोणाची मागली. शेफ्टी बघ. चला फ्लिपकार्ट वाल्यांना परत द्या. हे फ्लिपकार्ट वाले बोलते ते एकदम मस्त आहे गिफ्ट आला आमचं रिटर्न. आता बघूया कोण आहे. कोण आहे याच्यात? याच्यात तर आमची दिलू आहे. पिल्ल्याची